आज ज्याच्यासाठी आपण उपस्थित आहोत तो म्हणजे अर्थातच हा वर्धापन दिन अतिशय उत्तुंगतेनं साजरा करण्यासाठी। आणि यासाठी या कार्यक्रमाला अगदी 2 वर्ष मागे जाऊनही जिथून सुरुवात झाली होती तो जो प्राधान्यक्रम होता त्याच प्राधान्यक्रमाला पुढे नेत आपण हा कार्यक्रम सुरू करतोय। एखादा कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला की आपल्याकडे एक पद्धत आहे, आपल्याकडे पाहुणे हे आपण बाहेरनं आणतो, आपण आपल्या माणसातल्या लोकांना विसरतो। मला वाटतं आपल्या माणसांनी आपल्या माणसांची आठवण काढली की आपल्या वाटा या प्रगल्भ होतात, समृद्ध होतात। हा संकल्प डे 1 पासून साईनाथ आणि त्यांच्या सगळ्या टीमने इथं ठेवलेला होता। त्याच संकल्पनाचं आवर्तन पुढचं आवर्तन घेतोय। ती गोष्ट काय होती, कदाचित ती गोष्ट तुमच्याही आयुष्यात आजपासून पुढे होईल। ज्या ज्यावेळी कोकणशाही टीमचा अर्थातच अशा पद्धतीच्या उपक्रमाची सुरुवात होते ती सुरुवात त्यांच्या आईवडिलांपासून होती। या निमित्तानं साईनाथ गावकर यांचे आईवडील यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे। त्याचप्रमाणे चिन्मय त्यांचे आईवडील हेदळकर सर असतील, प्रशांत सर असतील, या सगळ्यांना बोलतोय की आपण अगोदर मंचावर या। आणि आता त्या पाहुण्यांची की या पाहुण्यांच्या सोबतच जे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत ते म्हणजे पद्मश्री परशुराम गंगावणे की ज्यांची ओळख ही आता सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राष्ट्रीयत्वाशी, भारतीयाशी, एका सांस्कृतिक अभिन्नतेशी जोडलेली आहेत। ते परशुराम गंगावणे साहेब। त्याचप्रमाणे बाबा मुंडकर यशस्वी उद्योजक आणि सिंधुदुर्गाच्या पर्यटन चळवळीला दिशा देणारं नाव, त्यांनाही मी आमंत्रित करतोय। संजय भोगटे साहेब, काका कुडाळकर साहेब, गुरुदास पावसकर, सानिका तुळसकर या सगळ्यांना मी आमंत्रित करतोय। सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत। या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनासाठी जायचं आहे। आदरणीय पद्मश्री परशुरामजी गंगावणे, बाबा मुंडकर, संजय भोगटे, गुरुदास पावसकर आणि सर्व मान्यवर। वेतोबा देवस्थानचे प्रमुख सर्वेसर्वा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे। कोकणशाही चॅनल कोकणच्या समृद्धीचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुरुवातीला मान पालकांना दिला जातोय। पद्मश्री गंगावणे साहेब, यानंतर पद्मश्री गंगावणे साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी शिवछत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायचा आहे। शिवछत्रपतींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं औपचारिक उद्घाटन होत आहे। जय कृपया आसनस्थ व्हायचं आहे।